नमस्कार, मावळ 24 तासात मी महादेव वाघमारे मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी किशोर आवारे यांचे निकटवर्तीय जनसेवा विकास समितीचे प्रवक्ते मिलिंदजी अछूत यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेणार आहोत। तर मिलिंदजी अछूत हे किशोर आवारे यांच्या सोबत असायचे, तर काही घटना आहेत त्यांच्याकडून आम्ही जाणून घेणार आहोत। काय सांगाल किशोर बाबूंविषयी? प्रथमतः जो काही निर्गुण खून करण्यात आलाय, आज 2 महिने झाले, आज किशोर भाऊ आवारे व सर्व जनसेवा विकास समिती आज दुःखात असताना 14 जुलै रोजी एका वेब पोर्टलवरती अशी बातमी झळकली की किशोर भाऊंच्या खुनामागील 5 कारणे, आणि ती बातमी वाचून मनाला खूप त्रास व्हायला लागला। खरं तर किशोर भाऊ आवारे यांनी जनसेवा विकास समितीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात लोकांची कामं केली होती। कोविड काळामध्ये ऑक्सिजनचे बेड लोकांना मिळत नव्हते, त्या काळात ऑक्सिजन बेड मिळावे, व्हेंटिलेटर बेड मिळावे यासाठी किशोर भाऊंनी खूप अथक मेहनत घेतली व कित्येक रुग्णांचे त्यांनी प्राण वाचवले होते। रेमडेसिवीर इंजेक्शनचा जेव्हा तुटवडा झाला होता, अशा परिस्थितीमध्ये भारतातून महाराष्ट्रातून रेमडेसिवीर इंजेक्शन हे आपल्या मावळ तालुक्यात किशोर भाऊंनी पुरवलेली ही वस्तुस्थिती आहे। कोविड काळामध्ये नर्स व डॉक्टर्स हे पुण्यातून निगडीवरून चिंचवडवरून तळेगावमध्ये मावळातील रुग्णांसाठी त्यांचा प्राण वाचवण्यासाठी येत होते। त्या काळात टोल आकारला जायचा, ती गोष्ट किशोर भाऊंच्या लक्षात आल्यानंतर किशोर भाऊंनी एक आंदोलन करून सर्व मावळ तालुक्यातील डॉक्टर्स नर्स यांना कोविड काळामध्ये टोल माफी मिळून दिली होती। तसंच गोरगरीब रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना 5 रुपयात पोटभर अन्न मिळेल अशी व्यवस्था जनसेवा थाळीच्या माध्यमातून केली होती। जनसेवा थाळीची दखल ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली होती, तसेच त्या काळचे तत्कालीन CP कृष्णप्रकाश साहेब यांनी घेतली होती। किशोर आवारे यांनी सांगली व कोल्हापूरच्या पुरामध्ये खूप भरीव कार्य केलं होतं, चिपळूण पुरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत कार्य केलं होतं। तळेगावामध्ये एक जागतिक दर्जाचं उद्यान व्हावं यासाठी गोनी दांडेकर उद्यान तसंच बॉटनिकल गार्डनची स्थापना किशोर भाऊंच्या अध्यक्षतेखालीच झाली होती। स्टेशन विभागामध्ये एक स्मशानभूमी व्हावी असा दूरदृष्टीचा विचार त्यांनी केल्यामुळं एक सुसज्ज अशी स्मशानभूमी तळेगावमध्ये झाली होती। दिव्यांग बांधवांना पेन्शन मिळावी, तसेच दिव्यांग बांधवांना दिव्यांग संकुल मिळावं अशी त्यांची इच्छा होती, त्या प्रमाणात त्यांनी कार्य सुरू केलं होतं। तळेगावमधील अंतर्गत रस्ते असतील, स्त्री शक्ती भाजी मंडई असेल, विद्यार्थी व रुग्णांना अनेक प्रकारे त्यांनी मदत केली होती। ST कामगारांना संपाच्या काळामध्ये किशोर भाऊ पाठीचा कणा म्हणून उभे राहिले, त्यांना संप काळामध्ये मोफत जेवण दिलं, तसंच त्यांना पुरेल एवढा किराणा दिला। परंतु 14 जुलै रोजी वेब पोर्टलवर जी बातमी आली ती दादांत खोटी आहे। खुनामागील 5 कारणं त्यांनी सांगितली, ही 5ही कारणं पाहिली असता हे मुद्दामून कोणीतरी किशोर भाऊंची प्रतिमा मलिन व्हावी यासाठी पसरवलेलं राजकारण आहे असं मला वाटतं। आरोपीच्या जमिनीवरील ताबा किशोर भाऊंनी मारला म्हणून आरोपी चिडले आणि त्यांनी खून केला असावा अशी चर्चा मावळ तालुक्यात आहे। किशोर भाऊंनी कुठल्याही आरोपीच्या जमिनीवरचा ताबा कधीच घेतला नाही, कुठल्याही बेकायदेशीर जमिनीचं त्यांनी ताबा घेतलेलं नाही, किशोर भाऊंनी कुठलंही बेकायदेशीर कृत्य त्यांच्या आयुष्यामध्ये जमिनीबाबत केलेलं नाही। किशोर भाऊंना त्यांच्या आयुष्यामध्ये काही कमी पडलं नव्हतं, रोज ते अनेक रुग्णांना, विद्यार्थ्यांना व गरीब लोकांना आर्थिक मदत करत होते, त्यामुळे बेकायदेशीरपणे कुठलाही ताबा घ्यायची त्यांना गरज वाटत नव्हती। त्यामुळे हे जे कारण आहे हे अत्यंत खोटं आहे। तसंच किशोर भाऊंनी बांधकाम साईट बंद पाडली त्याचा राग आला, किशोर भाऊंनी कुठलीच बांधकाम साईट बंद पाडली नव्हती। किशोर भाऊंनी झाडं तोडल्याचं जे प्रकरण आहे ते कृष्णा आकार सोसायटीच्या मागं ग्रीन झोनमधली जी झाडं आहेत ती नगरपालिकेचे CEO तत्कालीन CEO सतीश दिघे यांच्या सांगण्यावरून तोडण्यात आली होती। त्यावेळी पोलिसांनी तिथं पंचनामा देखील केला होता व एक JCB आणि राठोड नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर तिथं पकडलेला होता। त्यामुळं सतीश दिघे मुख्याधिकारी हाच पुष्पा आहे आणि हाच झाडांची कत्तल करतो आहे असा सर्व समज
गावकऱ्यांमध्ये पसरला होता, त्यामुळे बांधकाम साईट बंद करण्याचा किशोर भाऊंना कुठला अधिकार नव्हता आणि त्यांनी तसं कुठलंही कारण काम केलेलं नव्हतं. किशोर भाऊंनी सोमाटणं टोलनाका बंद करण्यासाठी केलं. सोमाटणं टोलनाका हा मी याचिका केली होती. सोमाटणेचा टोलनाका अनधिकृत आहे याच्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः याचिका केली होती. किशोर भाऊंचा त्या याचिकेमध्ये कुठलाही संबंध नव्हता. किशोर भाऊंनी जन आंदोलन केलं होतं परंतु माननीय मंत्र्यांनी उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर असं सांगितलं होतं की एक महिन्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्या इथे मिटिंग लावील आणि त्या मिटिंगमध्ये ठरेल की सोमाटण्याचा टोलनाका हा बंद व्हावा की न व्हावा. त्यानंतर खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रयत्न केले परंतु ती मिटिंग होऊ शकली नाही आणि मावळातील खासदार आमदार व माजी आमदार यांनी त्या टोलनाक्यासंदर्भात नंतर कुठलेही प्रयत्न केलेले माझ्या निदर्शनात आलेले नाही. त्यानंतर किशोर भाऊंनी खाऊ गल्ली बंद करण्याचा प्रयत्न केला असं त्या बातमीमध्ये लिहिलं आहे. किशोर भाऊंनी कोणाचाही व्यवसाय कधी आयुष्यामध्ये बंद केला नाही. किशोर भाऊंनी त्या खाऊ गल्लीकडे कधी ढुंकून बघितलं सुद्धा नाही. त्यामुळं अशा अफवा पसरवून एखाद्याच्या डोक्यामध्ये राग व्यक्त करणं आणि त्यातून कुठली घटना घडणं या अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मी फक्त जनसेवा विकास समितीच्या माध्यमातून प्रवक्ता म्हणून प्रसिद्धी माध्यमांना अशी विनंती करतो की कृपया आज आम्ही 2 महिने आले दुःखात आहोत. हा सर्व खुनाचा प्रकार आहे, हा न्याय प्रविष्ट आहे, त्याबाबत बोलण्याचा मला अधिकार नाही. परंतु एखाद्या मृत झालेल्या व्यक्तीबद्दल एखाद्या माहितीच्या आधारे आपण काहीतरी छापून देत आहे आणि त्यांनी केलेलं एवढं कार्य, भरीव कार्य, त्याच्यावरती 2 मिनिटांमध्ये आपण पाणी फेरताय ही गोष्ट लाजीरवाणी आहे. त्यामुळे प्रसिद्धी माध्यमांनी सुद्धा थोडंसं ताळतंत्र ठेवून वागलं पाहिजे. जी काय तुम्ही त्यांची बदनामी कराल ती खरोखरच लज्जास्पद आहे. किशोर आवार यांचं कार्य गगनाला भिडलेलं होतं. अनेक कुटुंब किशोर भाऊंच्या नंतर उद्ध्वस्त झाले आहेत. अनेक त्यांच्या मित्रांना दुःखाच्या खाईत सोडून किशोर भाऊ निघून गेलेले आहेत. अनेक गोरगरिबांचा श्वास किशोर भाऊंनंतर हिरावून गेलेला आहे. आम्ही सर्वजण दुःखात असताना अशा बातम्या पेरून अत्यंत दुःख आमचं वाढवणं हे प्रसिद्धी माध्यमांना थांबवावं एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो.